यानंतर बातमी राज्यातल्या राजकारणातली. शिंदे गटामध्ये सहभागी झालेले हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांच्या दादागिरीचा एक व्हिडिओ समोर आलाय. मध्यान्ह भोजन योजनेद्वारे कामगारांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असल्याचा आरोप करत बांगर यांनी एका व्यवस्थापकाच्या कानशिलात लगावली. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आणि सोशल मीडियात वेगानं तो व्हायरल झालाय. दरम्यान यापूर्वी जो आपल्याला गद्दार म्हणेल त्याच्या कानाखाली जाळ काढावा अशा आशयाचं विधान बांगर यांनी केलं होतं. तुम्ही एक ध्यानात ठेवा, तुम्ही मुंबईला आहे, तुमचा मॅनेजर इथं माझ्या समोर उभा आहे. हा, तुम्ही इथं मेनू लिहून ठेवलाय, मी प्रिंट काढली, तुमचे 48,000 डबे रोज चालले, बरोबर आहे. तुमच्याकडे जी डब्याची जी क्वांटिटी आहे ती आहे 1400 ते 1500. मग आता 48,000 लोकांना तुम्ही जेवण चाललंय कस? आणि लोक तर तुम्हाला सांगतो की जर एका हिसाबाने जर आपण 2800 गुणिले किती डबे चालले रे बाबा, 48,000 2800 गुणिले 80 हे तर जेवण तुम्हाला सांगतो 2000 लोकांनाच चाललंय. मग 48,000 लोकांना जेवण कसं चाललंय? अहो, हे इथलची तुमची डब्याची क्वांटिटी बघितली, तुमच्या डाळीचा डबा बघितला, तुमच्या भाताचा डबा बघितला, तुमच्या चपात्याचा डबा बघितला, हे सगळं फिरून त्या करपलेल्या अरे नका, एक ध्यानात ठेवा, तुम्ही गोर गरिबाच्या जीवाशी खेळायले ध्यानात ठेवा. लुटू नका, गव्हर्नमेंट तुम्हाला चांगले पैसे द्यायलाय. गव्हर्नमेंटचा जर रेट जर बघितला तर त्याच्यामध्ये सलाद आहे, त्याच्यामध्ये गुळ आहे, त्याच्यामध्ये गांजर आहे, त्याच्यामध्ये लोणचं आहे, एकदम उच्च दर्जाचं जेवण दिसतंय. आणि तुम्ही त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुम्ही लोकांना खेळताय. हा, फक्त वरण आणि भाजी आणि भात दिसतोय त्या डब्यामध्ये, बाकी दुसरं दिसतंय का काही? अरे काय असते म्हणजे आता इथं मेनू आहे ना.